नमस्कार मित्रांनो, मी विनय गाडीवकर कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात आपलं खूप खूप स्वागत करतो. तर कालच मी गावी आलो आहे, पण काल गावी यायला जवळपास संध्याकाळचे 5:30 झाले. तर पूर्ण कंटाळलेलो आणि वैतागवाणा प्रवास होता कालचा, त्यामुळे व्हिडिओ वगैरे केला नाही आणि लवकर झोपलो आणि आता सकाळी सकाळी बाहेर पडलो आहे. आजपासून तरवा काढायला घ्यायचं आहे. नशीब मी कालच आलो, कारण की आजचा पहिला दिवस आहे तरवा काढायचा. पण तरवा काढण्यासाठी पाणी खूप लागतं आणि त्या पाण्याची व्यवस्था करायला चाललो आहे. तुम्ही आता हे बघू शकता, पाटाला अजून पाणी आलेलं नाही आहे. बऱ्याच आपल्या मित्रांनी कमेंट पण केलेली, पाटाला पाणी कसं नाही अजून पाऊस झाला तरी. तर पाटाचं पाणी जिथून येतं तिथे कचरा साचलेला आहे, तर ते सगळं साफ करायचं आहे, त्याशिवाय इथे पाणी येणार नाही. म्हणून आता चाललो आहे तिकडे. आणि हे समोर दिसतात ते बऱ्याच आपल्या सबस्क्रायबरसाठी नवीन आहेत, तर आता कोण आहेत ते तुम्हाला कळेल लवकरच. ह्या काय वाज जरा जरा येता पळून गेले ना, काय केलेली काय कळत नाही. पाऊस अजून पाणी वगैरे एवढं आहे. मे महिन्यात पाणी चालू होतं, ह्यावेळी ना आता काय आला बोर दिल्यामुळे पाणी भरलं लागलं. मग आता गेदर लागलो असतो, आतमध्ये असतो. दरवर्षी साफ करूची लागतं ही पाईपलाईन. भाऊ पण इलो अशा प्रकारे, आणि जो जरा पुत्र अतरंगी आहे, सतवता जाम बबल्याचा होतो. बबलो म्हणून तो इलो तरी म्हटला, अरे बाबा जामच मोठी काठी आणलं. हालता बघ आहे ती मग ताच. तर आता ही काठी, पावडं, कुदळ असं बरंच सगळं घेऊन जातोय, कारण की पाईप जे आहेत, जे पाटाचं पाणी इथपर्यंत आणतात, त्यात कचरा साचलेला आहे. आणि जे ऑरेंज टी शर्टमध्ये आपल्याला सगळ्यात पुढे चालताना दिसतात, ते तुम्ही इतके दिवस कमेंट करत होता, त्याचा तो रिप्लाय आहे. पुष्पाचे मिस्टर आहेत ते. पुष्पाचे मिस्टर का दाखवत नाही याचं प्रत्येकाला रिप्लाय देणं पॉसिबल नव्हतं. तर ते काही जणांना आम्ही रिप्लाय दिलेला, काही कामाला जातात म्हणून. पण आता शेतीची सध्या कामं चालू झाली आहेत, म्हणून ते आता आपल्या पुढच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दिसतील. तर आय होप आता याच्या पुढे तुम्ही कधी कमेंट करून विचारणार नाही पुष्पाचे मिस्टर दाखवा म्हणून, कारण की ते प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसतील यानंतर. पण असं पण नाही आहे. आता इथे खूप पाणी आहे. कॅमेरा बंद. यो ये ताकद माराने काढले ना, 1 तास गेलो. चप्पल गुळगुळीत आहे बाबा. तर चल. अरे बाबा, ही जरा लोक पटापट चालतात. माझी चप्पल बरोबर नाही, आपण अशी चप्पल घातली आहे, सँडल घातली पाहिजे होती, त्यामुळे पाय सगळं निसटतोय. लांब कॅमेऱ्याला बाष्प पकडलं आहे असं दिसतंय मला. तर आता आपण डायरेक्ट तिकडेच जाऊन बघूया, आणि इथे वाटेत कॅमेरा हँडल करणं जमत नाही.
सगळे गेले पटापट पुढे पुढे, मी मागे राहिलो आहे. पाण्याचा आवाज तुम्हाला येतो आहे. तिथे खाली व्हाळ आहे, 2 व्हाळ आहेत वाटतं, 2 ठिकाणावरून पाणी येतं आहे. आणि इकडे आपलं काम चालू आहे. हे आपलं पाटाचं पाणी कुठून येतं हे तेव्हा बऱ्याच जणांनी विचारलेलं, म्हणून आम्ही एकदा दाखवायला पण गेलो. म्हणजे मला पण माहीत नव्हतं, मी पण ते पहिल्यांदाच बघितलेलं आणि एकदम मस्त अनुभव होता तो. तर तो व्हिडिओ मी या व्हिडिओच्या शेवटी आणि इथे वर आय बटनवर पण देईन, तर तो नक्की जाऊन बघा, कारण की तो बघण्यासारखा व्हिडिओ आहे. आम्ही बहुतेक हिवाळ्यातच गेलेलो, जानेवारी नाहीतर फेब्रुवारीमध्ये असा, आणि सगळं लाईट वगैरे आणि सगळं त्यात वातावरण, निसर्ग वगैरे खूपच भारी दिसतो त्या व्हिडिओ. तर एकदा नक्की जाऊन तो व्हिडिओ, जर तुम्ही जे नवीन सबस्क्रायबर त्यांनी बहुतेक पाहिला नसेल तो, तर त्यांनी जाऊन बघा. आता बघूया काय काय कसं काय करतायत ते. वाढलं रे आता, त्याच्यापेक्षा येता फोर्स. हां, पण आता तुमला कसा ह्याच्यात गडबड असणार. गॅस भरलो. गॅस भरलं? पाईपात गॅस असतात. कसलो गॅस? जो कार्बन डायऑक्साईडचा. अरे पाईपांतून गॅस असतात, गॅस तयार होतात. रिकामे पाईप असतात ना, त्यामुळे गॅस तयार होतात, मग पाणी खेचत नाही. हवा असतं ती, हवा, गॅस नसतं. हवा. गॅसचा कट करून टाक. करतंय का? कट कर. तर आता मगाशी जिथे होतो तिथे सगळं काय व्यवस्थित झालं नाही तेवढं करून, म्हणून आता जरा पुढे चाललं. पुढे अजून बघतोय किती कचरा साचला आहे तो. पुष्पाचं वाट तयार करता पुढे रवान, म्हणजे वाट देखवता आमका सरळ करून देता. तो बघा पुष्पाचं गोवा पुढे, आणि तो वाट सारखी करता. हे बघा पाणी. मित्रांनो, तर हा सगळा निसर्ग आहे तो तुम्हाला त्या व्हिडिओत व्यवस्थित बघता येईल, कारण की त्यात तो अजून चांगला दिसतोय, म्हणून तो व्हिडिओ बघा आधी. उलटी गाडी. नवीन मेंबर आलाय. हे इलं कधी तू मुंबईवर नाही इलं कधी? 26. माका वाटलं तरी तू जॉब करवलं. काय करू का? उभी कर. जाऊन दे पाठी. काटे मांडणार पायपात जाऊन मोडता नाही मोडत तरी आपण कडे ते कशी ताजी काय गावाकडे इथे तोडू काही नाही तर कधी तोडलो हो. आता पाणी कमी रोज चाललो हो. हे बरोबर आधी झपत नाही काठी जड उचल वर उकलो होतो खरा नाही. वर उचल. ते नाही जाणार रे. नाही काय कडसूनच घालून बघू. वाकडी घाल. मोडात मुक्या मोडतली काय बोलतो बोलतो नाही कापून डोक्यान टोपी आणि डोक्या बोट भारी होतो तो भिजलो. अरे थयो लिकेज लागलो की नाही बबले भुतूर चोंद भुतूर जाऊ दे भुतूर आत घालून ते
इकडे पाणी, हा आपला डोल्या. आणि इथे सगळं काम चालू आहे. ही बघ या भागात जरा मारून लागतो. बघले माझी ते ह्याच्यात धोंडे ठेवू काय होते तोंडावर. हो कपडे. हो होय होय रे. काय म्हणजे जोरा बरोबर काय आता बाहेर तरी जा ना. आधी काढीत आलो लोक कसं रोवलो आता सांग मरताव पाणी यात पाणी यासाठी. ते म्हणते आमका काय करूचा मला माहिती आहे. या आधीच करायचा होता. आधी आमच्याकडे ह्या नव्हतं जागे नाही झाले. पावसाळ्यात चालू केलंस मग. मित्रांनो पाऊस काय पडतोय ते बघा. पाण्याचा फोर्स बघा हळूहळू वाढत चाललाय. पाटाच्या पाण्यासाठी एवढे उपद्व्याप चालू आहेत. काय काढलास तो? काय होता तू? हां हां. पण प्लॅस्टिक मधनं बुत्तूर कशी गेली मुळा सगळी? म्हणजे ह्याच्यात सांध्यात ना हे असले आहेत ना. हां हां जॉईंट बनता आता. अरे ह्या बघ ह्या बाबा म्हणून चोनलेलो तो. ह्या मेल्या होता त्या पाईपात सांधे आहेत ह्या वड्यात ना. अरे रे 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 रे. झाडांची मुळं गेलेली सगळी आत. ही बघा ह्या मेल्या होता. मग काय पाणी येणार. जाताना जाताना घेऊन चलता. चल चल तो जोड तो जोड. पंकज भिजलो. हा बघ खाली करूया कोणाचं लावूया आधी एका चिकट एका गुटाळूचा काढतात. आणि इथे बघा कोण आहे. पाय पुचल हातात. हे सगळ्यात पाऊस लागतोय म्हणून बबलूचा कुत्रा बघा. त्याच्या पावसासाठी थांबलाय बरोबर त्याच्या खाली थांबलाय. बबलू सोबत आलाय तो. ढोल्या हा बघा ढोल्या छत्रीत आलाय आता. भिजत होता तो तिकडे थोडा. आणि इकडे आपली मुलं काम करतायत. आता अशा प्रकारे आपलं पाईपचं काम झालं आहे पूर्ण. आणि बाबू आता पुढे गेला आहे पाणी चालू करायला. एवढं सगळं करून आता पाटाला किती पाणी येतं ते बघायचं आहे. यात मारण येणार आहो. ते फोर्स बघ पाणी आहे. पाणी एक फोर्स बघितली आहे तिकडे. तुंबवलेला
पाटाचं पाणी येतं ते याच्यापेक्षा जरा पुढे आहे, इथून येतं ते. आता इथूनच येतं हा? मग ता कधी ता पाणी सगळं संपल्यावर त्या गिमात चालू करतात सकाळचा. हा रे, पाईप नंतर जातील भावान. पाईप वाहवान मोडान जाती. मग आता ऐकूनच येतं या. आधी बघ काय होताला मरानाच हे काढू हे बोतो हे पण खालच्या डोंगेक लागला तर. आता सध्या तरी पाटाचं पाणी इथूनच येतं आहे. पाणी बघा मित्रांनो अचानक वाढलं आहे. मगाशी एवढं नव्हतं फोर्स, आता एकदम फोर्समध्ये यायला लागलं आहे रे बघा. आणि वर डोंगरात वगैरे पाऊस खूप पडत असणार, त्यामुळे ते अचानक वाढलं आहे एकदम. आणि आता आपलं पाटाचं काम पण झालं आहे. होय. पाणी पोट एवढं धोंड हलवतं की चला झाला ना. एवढ्या ना मुश्किलीने पाणी आणलेला. आणि बघितले होय होय. सांगतो मी पडतो. अरे पाणी बघा केवढा झाला, ढोपराचा का दिला. आता पप्पा आमचे बॉम्ब मारीत असते त्याकडे. हा कुठं काय रे सांग असो आमचं अरण्यनाथ पाठ आहे आणि पावसाच्या दिवसात मारायला लागतं असं. तू मारणं धोंडो मिडो कोसळून पायर घेणार. अरे ह्या पाड होती. झालं ना. मोबाईल घेतला. होय. कॅमेरा बंद करून ठेव. एवढे सगळे प्रयत्न करून मगात कशात जरासंच पाणी वाढलंय. दोन तास गेली आमचे. हवा पायपातली गेली की येताला पाणी. तुम्हाला पाठी नाही आता कसली हवा हरवली या पायपात बाबा पाणी तुका खेचणार नाही लगे. तो मासो भो उघडता नाही ना. होय म्हणून चक्क नाही कुठाला येता एवढा पुरे झाला ना. आता ती दोघ जणांनी भागायची. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं सकाळचं काम कंप्लीट झालं आहे. पाटाला थोडंफार तरी पाणी आलं आहे, म्हणजे आता जेवढं हवं आहे तरवा काढायला तेवढं तरी आलं आहे. आता आपण जरा नाश्ता करूया आणि तरवा काढायला चालू करूया. संपूर्ण वेळ आमच्यावर हा ढोल्या होता. पाऊस पडले हो, एकदम धोधो पाऊस होता, तरी पण तो कुठेतरी आडोशाला उभा होता. मध्ये थोडा वेळ माझ्या छत्रीत पण होता. चला आता घरी जाऊया.